भारतीय धम्म परिषदेच्या पहिल्या दिवशीच्या दुसऱ्या सत्राला आता सुरुवात करत आहोत. जयपाल कटारे साहेब हे वाईवरून इथं आले, डॉक्टर जयपाल कटारे, आणि यांनी सातवाहनकालीन आरमार आणि तत्सम सगळ्या बाबीवर बौद्ध धम्माच्या त्या काळावर कालखंडावर त्यांनी अभ्यास केलेला आहे आणि ते त्याच्यावर प्रकाश टाकणार आहे. इकॉनॉमी अंडर सातवाहन या विषयावर त्यांनी PhD केलेली आहे आणि मी त्याला विनंती करतो की आपल्याला जेवढा याच्यावर प्रकाश टाकता येईल जितका विस्तृतपणे तेवढा टाकावा, वेळेचं बंधन नाही. हे ज्या ठिकाणी संपन्न होत आहे ते स्थान अतिशय योग्य अशा प्रकारचं आहे असं मला वाटतं, कारण इंडियन शिपिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचं हे सभागृह आणि या सभागृहामध्ये अखिल भारतीय धम्म कॉन्फरन्स संपन्न होत आहे. हा एक हिस्टॉरिक इव्हेंट आहे, ही एक ऐतिहासिक घटना आहे, कारण हा जो परिसर आहे आत्तापर्यंतच्या रिसोर्स पर्सन्सनी तज्ज्ञांनी जे काही या ठिकाणी प्रेझेंटेशन दिलेलं आहे त्यावरून आपल्या हे लक्षात आलं असेल की हा भाग बुद्ध धम्माच्या इतिहासामध्ये अतिशय महत्त्वाचा भाग म्हणून ओळखला जातो. अपरांताचा हा प्रदेश विशेषतः भारताला दोन प्रकारची कल्चर आहे, किंवा महाराष्ट्राच्या संदर्भात जर आपण इकडे यायचं म्हटलं, माझा विषय जो आहे तो महाराष्ट्राच्या सागर संस्कृती विकासातील बौद्धांचे योगदान. या परिसरानं महाराष्ट्राच्या सागर संस्कृतीच्या विकासाला इथल्या बुद्ध धम्म चळवळीनं अतिशय मोलाचं योगदान दिलेलं आहे. हा माझ्या व्याख्यानाचा आजचा एक सिद्धांत आहे. बुद्ध धम्मानं या परिसरामध्ये सागर संस्कृतीचा जो भाग आहे, विशेषतः दर्यावर्दीपणा आणि व्यापार, भारताच्या पूर्व आणि पश्चिम समुद्रावरच ही परंपरा निर्माण करण्यामध्ये ज्यांचा मोलाचा वाटा आहे ते फक्त बौद्धच आहे, इतर कोणी नाही. हा मोठा सांस्कृतिक वारसा आहे. आतापर्यंतच्या वक्त्यांनी सांगितलं की या परिसरामधल्या ज्या ज्या काही कला आहेत त्या वास्तुकला असतील, शिल्पकला असतील, चित्रकला असतील किंवा मूर्तिकला असतील, ह्या सर्व कला, या सर्व कलांचे पहिले दिव्य नेते जर कोण असतील तर ते बौद्ध आहे. ही हिस्टॉरिक ऐतिहासिक फॅक्ट आहे, हिस्टॉरिक फॅक्ट आहे, ऐतिहासिकता यामधली कोणीही नाकारू शकत नाही. हे सर्व नेते ह्या ज्या कलांच्या कला महाराष्ट्रामध्ये प्राचीन महाराष्ट्रामध्ये फुलल्या त्या सर्व कलांचं पुढारीपण हे खऱ्या अर्थानं बौद्धांकडे जातं. इतकी ग्रेट हेरिटेज, इतकी ग्रेट कल्चर महाराष्ट्राला बौद्धांनी दिलेली आहे. आणि हा जो वारसा आहे तो सागरी संस्कृतीच्या संदर्भात सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. अनेक लोकांनी, अनेक पुरातत्ववेत्यांनी हायलाईट केलेले आहेत मुद्दे, बौद्धांचं योगदान महाराष्ट्राला काय आहे, देशाला काय आहे. या देशामधल्या वास्तुकलेचा जर तुम्ही विचार केला तर मोहिंजोदाडो आणि हडप्पा हे वगळता, अशासारखे काही अपवाद वगळता, वास्तुकला कोणाची आहे देशामध्ये? या देशाला जी परंपरा वास्तुकलेची लाभलेली आहे समृद्ध, ती कोणाची आहे, कोणी दिली? तर ती बौद्धांनी दिलेली आहे. आणि हे आत्तापर्यंतच्या वक्त्यांनी या ठिकाणी या परिसरामधला हा वारसा आपणासमोर उभा केलेला आहे. मी सागर संस्कृतीच्या संदर्भात मला जे काही आकलन झालं या विषयाचं, अचानकपणे हा विषय सुचवला की सर तुम्ही सागर संस्कृती या मुंबईच्या परिसरावरती बोललं पाहिजे, पण विषय सर्व झालेले होते की इथल्या परिसरामध्ये इतके मोठे तज्ज्ञ विद्वान लोक या ठिकाणी आलेले आहेत. मॅडमचं अतिशय सुंदर अशा प्रकारचं व्याख्यान झालेलं आहे दोन्ही मॅडमचं, आणि मोठे मोठे विद्वान या ठिकाणी या परिसरावरत्या या परिसराचा जो बौद्ध वारसा आहे त्याच्यावरती फोकस टाकत आहेत. तर आपण या ठिकाणी अचानकपणे कशावरती बोललो, तर मला असा विचार आला की सागर संस्कृतीच्या संदर्भात बौद्धांनी दिलेलं योगदान या देशाच्या संस्कृतीला अतिशय महत्त्वाचं योगदान आहे. महाराष्ट्र संस्कृती ही दोन प्रकारची आहे. नैसर्गिक दृष्टिकोनातून विचार केला तर महाराष्ट्र संस्कृतीचे दोन विभाग पडतात, पहिला सरिता संस्कृती आणि दुसरा सागरी संस्कृती. सरिता संस्कृती ही नद्यांच्या काठाकाठानं विकसित झालेली संस्कृती आहे. सागरी संस्कृती ही सागर किनाऱ्याच्या प्रदेशामध्ये
किनारपट्टीच्या प्रदेशामध्ये जी काही संस्कृती विकसित झाली तिला आपण सागर संस्कृती असं म्हणतो. तर मग या ठिकाणी असा प्रश्न निर्माण होतो की या दोन्ही संस्कृतीला बौद्धांचं योगदान आहे का? या दोन्ही संस्कृतीला बौद्धांचं योगदान आहे, दोन्ही संस्कृती. कारण महाराष्ट्राचा प्राचीन इतिहास हाच बौद्धांचा इतिहास आहे. या इतिहासाला सातवाहन कालखंड, मौर्य कालखंड म्हणण्यापेक्षा असं म्हणायला पाहिजे बौद्ध कालखंड. की या ठिकाणी या कालखंडावरती बुद्ध धम्माच्या चळवळीचा प्रचंड मोठा प्रभाव असलेला आपल्याला दिसतोय, तो पडलेला आपल्याला दिसतोय. सरिता संस्कृतीच्या संदर्भात आहे. पण या ठिकाणी एक मुद्दा आपण विचारात घेतला पाहिजे की यामधली प्राचीन संस्कृती कुठली. तर पुरातत्ववेत्ते या ठिकाणी बसलेले आहेत की सरांना मी या ठिकाणी सरांनी लिहिलेलं असेल, सरांनी अनुभवलेलं असेल उत्खननाच्या माध्यमातून की महाराष्ट्राची आदिम संस्कृती ही सगळी नद्यांच्या काठाने विकसित, समुद्राच्या काठाने नाही विकसित, आदिम संस्कृती ही सगळी महाराष्ट्राची. ती कुठं विकसित झाली? नद्यांच्या काठाने विकसित झाली. नद्यांचे काठ फॉर एक्झाम्पल उत्खन्न झालेले तापीचं खोरं आहे, भीमेचं खोरं आहे, गोदावरीचं खोरं आहे. या खोऱ्यामध्ये वसलेल्या आद्य शेतकऱ्यांच्या वसाहती उत्खननाच्या द्वारे उजेडात आलेल्या आहेत. ताम्रपाषाणयुगीन वसाहती या आहेत. या नद्यांचे काठ प्रथमतः मानवी वसाहतींनी गजबजले. आपण मानतो कोकणला इतिहास फार मोठा आहे असं आपण मानतो, पण पुरातत्वीय दृष्टिकोनातून विचार केला तर कोकणला फार मोठा मागचा इतिहास नाही. पुरातत्वीय दृष्टिकोनातून विचार केला, वाङ्मयीन साहित्यिक दृष्टिकोनातून मी बोलत नाही, पण पुरातत्वीय दृष्टिकोनातून विचार केला तर महाराष्ट्राची प्राचीन संस्कृती स्थिर, ज्याला आपण म्हणू कोकणामध्ये असेल तुरळक वस्ती, स्थिर प्रकारचं स्थिर अशा प्रकारचं जीवन कोकणामध्ये नव्हतं. इसवीसनाच्या पहिल्या शतकापर्यंत, मौर्यांच्या आगमनापर्यंत किंवा नंतर इसवीसनाच्या पहिल्या शतकापर्यंत महाराष्ट्रामध्ये स्थिर अशा प्रकारची मनुष्य वस्ती नांदत होती असा कुठलाही सबळ आर्किओलॉजिकल इव्हिडन्स उपलब्ध होत नाही. मौर्यांच्या पूर्वी स्थिर स्वरूपाचं मनुष्य जीवन कोकणामध्ये होतं का? ताम्रपाषाणयुगीन वसाहती उजेडात आलेल्या आहेत आणि कोकणामध्ये काहीच नाही. आद्य शेतकरी या ठिकाणी अतिशय समृद्ध अशा प्रकारचं वसाहत करतो आहे, शेती करतो आहे. या आद्य शेतकऱ्यांना कोकणाच्या भूमीवर पाऊल टाकलं का? त्याच्या काही खुणा आहेत का? नाही. का टाकलं नाही या आद्य शेतकऱ्यांना कोकणच्या भूमीवर पाऊल? हे मला तर न उलगडणारं कोडं आहे. पुरातत्ववेत्त्यांनी त्यांच्या पद्धतीनं अर्थ लावला असेल, पण आणखी तरी नक्की आपण म्हणू शकत नाही, सांगू शकत नाही की कोकणच्या भूमीवर आद्य शेतकरी का आला नाही. कदाचित आद्य शेतकरी घेत असलेली सातू, ज्वारी यासारखी पिके कोकणामध्ये घेता येऊ शकली नसती. तिथं फक्त कशाची लागवड शक्य होती? तिथं फक्त भाताचीच लागवड शक्य होती. आणि या भात शेतीचं तंत्र कोकणामध्ये जर कुणी आणलं असेल तर माझं असं मत आहे तर ते बोलणार. भातशेतीचं तंत्र कोकणामध्ये ज्यावेळी लोकांना अवगत झालं, मोऱ्यांच्या काळात विशेषतः, त्यावेळी कोकणामध्ये वस्ती होण्यास सुरुवात झाली. म्हणजे कोकणाच्या स्थिर जीवनाला, कोकणाच्या इतिहासाला, कोकणाच्या स्थिर जीवनाला, भारताच्या इतिहासामध्ये कोकणाच्या अस्तित्वाला जर केव्हा नाव प्राप्त झालं असेल, कोकणाच्या अस्तित्वाला जेव्हा केव्हा महत्व आलं असेल, इतिहासामध्ये कोकणाच्या अस्तित्वाला स्थान मिळालं असेल, तर ते मोऱ्यांच्या कालखंडामध्ये. का? भातशेतीचं तंत्र बौद्धांनी या प्रदेशामध्ये आणलं. बौद्धांनी सरिता संस्कृतीला काय देणगी दिली? तिकडे पण देणगी दिलेली आहे. काय दिली? जुन्नर देहू परिसरामध्ये आयर्न फ्लब, ज्याला आपण म्हणू लोखंडी नांगर, कुणी आणला? लोखंडी नांगर बौद्धांनी आणला. बौद्धांनी इंट्रोड्यूस केलेलं आहे दक्षिणेच्या परिसरामध्ये. तुम्ही म्हणाल लोखंडाचा शोध कुणाचा? हा भाग वेगळा. लोखंड हा धातू इथल्या मूळ संस्कृतीच्या लोकांना माहीत नव्हता. तांब्याच्या धातूचाच फक्त द्रविड किंवा इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन मध्ये तिथल्या लोकांना ती माहिती नव्हती. लोखंड आल्याने आली, पण दक्षिण भारतामध्ये विशेषतः महाराष्ट्रामध्ये जुन्नर देहूच्या परिसरामध्ये जर कोणी लोखंडी किंवा नांगराची शेती जी भरभराटली आहे त्याचं श्रेय कोणाला द्यायचं असेल तर ते बौद्धांना दिलं पाहिजे. तसंच भात शेतीचं तंत्र मोऱ्यांच्या कालखंडामध्ये बौद्ध भिक्षूंच्या मार्फत माध्यमातून कोकणाच्या भूमीमध्ये आलं आणि या ठिकाणी स्थिर अशा प्रकारची मनुष्य वस्ती होण्यास सुरुवात झाली.
स्थिर, म्हणजे फार काय रिच इथला फर्टाईल लँड होती अशा पद्धतीचं नाही. कोकणामध्ये ही वस्ती का झाली नाही त्याचं महत्वाचं कारण आपल्याला सर्वांना माहीत आहे, नैसर्गिक साधन संपत्तीचा अभाव. आजही जागतिक व्यापाराचं केंद्र मुंबई हे जगाच्या नकाशावरती आहे, परंतु कोकणाचा परिसर आजही अविकसित आहे. ह्याचं कारण काय? नैसर्गिक साधन संपत्तीचा अभाव आहे. कोकणामध्ये नद्या शॉर्ट आहेत, त्या लगेच अरबी समुद्रामध्ये एम्प्टी होतात, पर्जन्यमान भरपूर आहे, परंतु हा परिसर समृद्ध नाही. तेव्हा मुळातच वसाहतीच्या आरंभीपासूनच कोकणामधल्या लोकांचं जीवन हे कसं आहे? कष्टाचं, प्रचंड कष्ट आहे. आणि त्यामुळं असं असल्यामुळं दर्यावर्दीपणा आणि व्यापार हे इथल्या लोकांचे अंगभूत गुण बनले. बघा, शेतीला चान्स नाही फार, जगण्यापुरती शेती, भात शेती, मग दर्यावर्दीपणा आणि व्यापार हे इथल्या लोकांचे अंगभूत गुण बनले. आणि याच गुणांच्या विकासाला पोषक असं वातावरण या परिसरामध्ये कुणी निर्माण केलं? बुद्ध धर्म चळवळीचं. कारण याचं समुद्र पर्यटन, समुद्र पर्यटनाबद्दल अभिप्राय काय आहेत कृती ग्रंथाचे तुम्ही पहा. बुद्ध धम्म चळवळ या परिसरामध्ये ज्यावेळी अशोकाच्या काळापासून फोफावू लागली, तिच्या पूर्वीच बुद्ध धम्माचा प्रवेश कोकणामध्ये झालेला होता असे वाङ्मयीन पुरावे सांगतात. पूर्ण सोपाऱ्याचा वगैरे ह्या गोष्टी. पण मोऱ्यांच्या कालखंडामध्ये खऱ्या अर्थानं योन धम्म रक्षित अपरांतामध्ये बुद्ध धम्माचा प्रचार घडवून आणण्याच्या हेतूने योन धम्म रक्षिताची नेमणूक या ठिकाणी सम्राट अशोकाने केलेली होती. कोकणच्या किनारी संस्कृतीला किती मोठी केली. योन धम्म रक्षित योन हा ही संज्ञा पहिल्यांदा कुणाच्या संदर्भात वापरली जात असेल तर ती आयनियन ग्रीक भेस्तान इन्स्क्रिप्शन मध्ये पहिल्यांदा त्याचा उल्लेख आलेला आहे, आयनियन ग्रीक. आणि नंतरच्या कालखंडामध्ये ज्या कालखंडावरती आपण प्रकाश टाकणार आहोत त्या मोर्यांच्या सातवाहनांच्या कालखंडामध्ये ही संज्ञा कुणाला वापरलेली आहे? रोमनाइज्ड ग्रीक, म्हणजे रोमन लोकांनी ग्रीकांना जिंकल्यानंतर ही संज्ञा त्यांच्या बाबतीत सुद्धा येऊन ती वापरण्यात येऊ लागली. आणि मध्ययुगीन कालखंडामध्ये जे जे परकीय लोक असतील, मग इस्लामी सत्ता असतील, त्याला आपण येवन म्हणू लागतो. मग येवन ह्या यवनानं म्हणजे यवन धम्मरक्षिताची नेमणूक खास अपरांताच्या प्रदेशामध्ये महाधम्मरक्षित उर्वरित महाराष्ट्रामध्ये धम्म प्रचाराचं कार्य करत आहे. आणि इथंच यवन धम्मरक्षिताची नेमणूक अपरांतामध्ये अशोकानं का केली याच्या मागे एक कारण आहे. कारण म्हणजे यवन जे लोक आहेत, ग्रीक जे लोक आहेत, जे दर्यावरती आहेत आणि ज्यांचा समुद्राच्या किनाऱ्याला स्पर्श आहे, अपरांतामध्ये व्यापाराच्या निमित्तानं येत आहेत, त्यांच्याशी जवळीक साधून त्यांच्या भाषेत बोलून बुद्धाचा धम्म त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या योन धम्म रक्षिता मार्फत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. आणि त्याचं स्वागत, प्रचंड स्वागत, जोरदार स्वागत योन धम्म रक्षिताचं या परिसरामध्ये, अपरांताच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात झालेलं आपल्याला दिसतं. आणि ह्या बुद्ध धम्माच्या चळवळीनं या ठिकाणी इथल्या दर्यावर्ती परंपरेला, इथल्या सागरी संस्कृतीला बूस्ट देण्याचा प्रयत्न, सपोर्ट देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आपल्याला दिसतो. म्हणजेच या ठिकाणी कोकणच्या परिसरामध्ये दर्यावर्ती परंपरा राबवणारे आणि सागर संचाराची दृढ नीती, भक्कम अशा प्रकारची नीती या ठिकाणी, या नीतीचा पुरस्कार करणारे पहिले इथले दर्यावरती लोक कोण आहेत? तर ते बौद्धानुयायी व्यापारी आणि कलाश आहेत. अनेक लोकांनी सांगितलं या ठिकाणी, अनेक वक्त्यांची या ठिकाणी भाषणं झाली, त्यावेळी म्हटलं की हे लोक या ठिकाणी व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात बौद्ध धर्म स्वीकारला, पण व्यापाऱ्यांनी का स्वीकारला याचा मात्र कारण, या कारण परंपरेची चर्चा या ठिकाणी कोणी केली नाही. व्यापाऱ्यांनी हा बौद्ध धर्म का स्वीकारला? व्यापारी वर्गाचा बुद्ध धर्माकडे मोठ्या प्रमाणात ओढा होता, पण का ओढा होता हे सुद्धा आपण विचारात घेतलं पाहिजे. कारण याचं कारण असं आहे की ब्राह्मणी धर्माच्या व्यवस्थेमध्ये, चातुर्वर्ण व्यवस्थेमध्ये संपत्ती आणि सांस्कृतिक बाबतीत कितीही प्रगती केली तरी चातुर्वर्ण्याच्या बाबतीत त्यांना, त्या धर्मामध्ये त्यांना मानाचं स्थान मिळणं शक्य नव्हतं. त्यामुळे व्यापारी वर्ग हा जिथं व्यक्तिविकासाची संधी आहे, सर्वांना ज्या ठिकाणी समतेनं वागवलं जात आहे, आपण सांस्कृतिक बाबतीत प्रगत झालो आहोत, आर्थिक बाबतीत प्रगत झालो आहोत, तरी आपल्याला बरोबरीच्या नात्यानं वागवायला हे लोक तयार नाहीत, त्यांच्या धर्मात कशाला राहायचं? म्हणून या ठिकाणी व्यापारी वर्गानं बुद्धाच्या धम्माचं कोकण किनारपट्टीच्या प्रदेशामध्ये फार मोठ्या प्रमाणात जोरात अशा प्रकारचं स्वागत केलेलं आपल्याला दिसतं.
म्हणजे यावरून आपल्याला असं म्हणता येईल की मौखिक परंपरा काही असो तुमची, पुराण कथा तुमच्या काही सांगून की समुद्र मागे आटून या ठिकाणी कोकणची निर्मिती वगैरे झाली, कोकणच्या प्राचीन इतिहासाला, ऐतिहासिक कालखंडाला, कोकणला देशाच्या इतिहासामध्ये स्थान प्राप्त करून देण्याला या ठिकाणी बौद्धानुयायी व्यापारी खलासी आणि त्यांना राजाश्रय देणारी रॉयल पॅट्रॉनेज ज्याला आपण म्हणू, रॉयल सपोर्ट देणारी इथली सत्ता, राजकीय सत्ता, जी सत्ता मौर्यांची सत्ता, या ठिकाणी ही सागरी संस्कृती विकसित करण्यात, या ठिकाणी मजबूत करण्यात महत्वाची भूमिका घेत असलेली आपल्याला दिसते. कारण या ठिकाणी एक महत्वाचा मुद्दा आणखी विचारात घेतला पाहिजे. समाज व्यवस्थेचा विचार केला तर वैदिकांची समाज व्यवस्था कशावर आधारित होती आपण प्रश्न विचारून पहा आणि त्याचं उत्तर आपल्याला मिळेल. वैदिकांची समाज व्यवस्था ही धर्मकारणावर आधारित होती, या उलट बौद्धांनी व्यापार आणि राजकारणाला या ठिकाणी महत्व दिले. प्रेझेंट सिच्युएशन पहा, अर्थकारण, अर्थकारण आणि व्यापार, व्यापार हा बौद्धांच्या हाती होता, अर्थव्यवस्था ही बौद्धांच्या हाती होती. महाराष्ट्राची संस्कृती इतकी जी संपन्न आहे, समृद्ध आहे, याचं कारण काय तर या कालखंडामध्ये बुद्ध धम्माचा प्रभाव मोठ्या प्रमाणात होता. बुद्ध धम्माची चळवळ जोरात होती, व्यापारवाद, व्यापारी चळवळ जोरात होती आणि व्यापार बौद्धांच्या हाती होता म्हणजे काय, म्हणजे व्यापारी वर्ग हा बौद्ध झालेला होता, त्यांनी बुद्ध धम्माचा स्वीकार केलेला होता, ते बौद्ध धर्माचे फॉलोअर्स होते. त्यामुळे या ठिकाणी ह्या व्यापाऱ्यांच्या मदतीनंच आपण या पश्चिम सागराच्या परिसरात ज्या लेण्या दाखवलेल्या आहेत, कारले कानेरी, कारले कानेरी आणि भाजे यासारखे जे चैत्य निर्माण झालेले आहेत, महाचैत्य आणि विहार, तिकडं पश्चिम किनारपट्टीच्या प्रदेशात सुद्धा नागार्जुन कोंडा, अमरावती सारख्या ज्या कलेचा आविष्कार झालेला आहे, म्हणजे भारताच्या पूर्व आणि पश्चिम किनारपट्टीवरती बुद्ध धम्माचा उत्कर्ष झाला, तो कशामुळे झालेला आहे, व्यापारामुळे. वैदिकांची समाज व्यवस्था धर्मकारणावर आधारित होती आणि या उलट बौद्धांची समाज संघटना धम्मावर आधारित होतीच, परंतु त्यांनी अर्थकारण आणि राजकारणाला देखील या कालखंडामध्ये प्राधान्य दिलेलं आपल्याला दिसून येतं. म्हणजे बौद्ध धम्म, बुद्ध धम्माचे जे अनुयायी आहेत, व्यापारी आहेत, त्या व्यापाऱ्यांनी काय केलेलं आहे पहा, बघा महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीला जो वारसा लाभलेला आहे, नौकानयन शास्त्रामध्ये बौद्धांनी किती मोठ्या प्रमाणात प्रगती केलेली होती त्या कालखंडामध्ये, त्याचे पुरावे, वाङ्मयीन पुरावे आपल्याला उपलब्ध आहेत. अवधान ग्रंथ उघडून पहा तुम्ही, कोटीकर्ण किंवा पूर्ण सुपारक नावाच्या व्यापाऱ्यांच्या कथा तुम्ही वाचा, त्या कथा वाचून बौद्धांनी नौकानयन शास्त्रामध्ये सागरी संचाराच्या वेगवेगळ्या गोष्टीमध्ये किती मोठी झेप घेतलेली होती त्याचा तुम्हाला प्रत्येक येईल. मिलिंद प्रश्नामध्ये एक म्हटलेलं आहे, एका नाविकानं म्हटलेलं आहे की मी एक नाविक आहे, माझं अन्न वस्त्र या माझ्या नोकरीवरती मिळवले, नोकरीवरती अवलंबून आहे, मी जर 10 दक्षतेने चालवलं नाही तर तर या ठिकाणी माझा अन्न वस्त्र निवारा हे सर्व संपुष्टात येईल. तेव्हा मी जहाज हे दक्षतेने चालवलं पाहिजे. सागर संचाराची ही सर्वात भक्कम नीती महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीवर जर कोणी राबवली असेल तर ती बौद्धांनी. हा महान वारसा अशोकाच्या कालखंडामध्ये या ठिकाणी महाराष्ट्राच्या किनारपट्टीला लाभलेला होता. म्हणजे एकतर महाराष्ट्राची किनारपट्टी इथलं जीवन स्थिर करण्यामध्ये, स्टेबल करण्यामध्ये आणि त्याचबरोबर इथल्या लोकांचे जे अंगभूत गुण आहेत, दर्यावर्तीपणा आणि व्यापार, या व्यापाराला सपोर्ट देण्या, पोषक अशा प्रकारचं वातावरण करण्यामध्ये बुद्ध धम्माचा महत्वाचा रोल आहे, महत्वाची भूमिका असलेली आपल्याला दिसते. नंतरचा कालखंड आपल्याला काय सांगतो, मोर्यानंतर कोण राज्यकर्ते झाले महाराष्ट्राचे, काउंटर रेव्होल्युशन झाली ती कशा पद्धतीने झाली याची चर्चा करण्याचा माझा या ठिकाणी उद्देश नाही. फक्त मी या ठिकाणी हे सांगू इच्छितो की मोर्यानंतर महाराष्ट्रामध्ये सातवानांचं राज्य आलं. सातवान हे वैदिक धर्माचे पुरस्कर्ते होते, सुरुवातीचे सातवान राजे हे तुम्हाला माहित असेल, त्यांनी नाणेघाटामध्ये त्यांचे शिलालेख आहेत, वेद यज्ञ त्यांनी केलेले आहेत. परंतु या ठिकाणी सातवानांच्या बाबतीतलं एक वैशिष्ट्य आपण विचारात घेतलं पाहिजे. अर्ली सातवाना रुलर्स, सातवानांचे आद्य राजे, राज्यकर्ते जरी तुम्हाला वेद यज्ञाचा पुरस्कार करताना दिसत असले तरी त्यांनी नंतरच्या राज्यकर्त्यांनी बुद्धाच्या धम्माला जबरदस्त पाठिंबा दिलेला आहे. पाठिंबा नव्हे, पुरस्कार केलेला आहे. याचे इपिग्राफिकल सोर्सेस ठिकठिकाणच्या बौद्ध लेण्याच्या शिलालेखामध्ये तुम्हाला सापडताना दिसले. असं का घडलं, सातवानांनी या ठिकाणी बौद्ध संघाचं स्वागत का केलं, याची कारण सुद्धा आपण शोधली पाहिजे.
सातवान हे सुरुवातीचे सातवान राजे वैदिक धर्माचे पुरस्कर्ते असतात आणि नंतरचे सातवान राज्यकर्ते जास्तीत जास्त बौद्ध संघांना देणग्या देण्यामध्ये चढाओढ करताना दिसतात, सपोर्ट करताना दिसतात. ह्याचं कारण काय? तर या ठिकाणी बुद्ध धर्माच्या चळवळीमुळं इथल्या प्रजेच्या मनामध्ये स्वत्वाची भावना जागरूक झालेली होती, स्वाभिमान जागरूक झालेला होता. ग्रामसभा आणि निगमसभा, शहरी सभा, निगमसभा मीन्स शहरी सभा, ट्रेडर्स गिल्ड ज्याला आपण म्हणू, ट्रेडर्स ऑर्गनायझेशन ज्याला आपण म्हणू, यामुळे लोक जागरूक झालेले होते. आणि या जागरूक जनतेवर आणि बहुतांश प्रजा बुद्ध धर्माची अनुयायी आहे, त्याचे आर्किओलॉजिकल सोर्सेस देण्याची मला या ठिकाणी गरज नाही, ते तुमच्या सर्वांच्या समोर आहे लेण्याच्या रूपानं किंवा इतर अवशेष रूपानं स्तूपांच्या. पण वाङ्मय पुरावा या ठिकाणी मी तुम्हाला देऊ इच्छितो. त्या कालखंडामधला अतिशय महत्वाचा ग्रंथ कुठला असेल तर गाथा सप्तशती हा ग्रंथ. त्या गाथा सप्तशती या ग्रंथामध्ये बौद्ध भिक्षूंची तुलना कुणाशी केलेली आहे? पलाश पुष्पांशी. म्हणजे पलाश पुष्पांनी पृथ्वी शोभायमान झालेले आहे, जणू बुद्धाच्या चरणाशी वंदन करण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे पलाश पुष्प वसंत ऋतूमध्ये फुलतात, ती इतकी फुलतात, त्यांची तुलना या ठिकाणी कुणाशी केलेली आहे? बौद्ध भिक्षूंची. अशा बौद्ध भिक्षूंचं दळणवळण उत्तरेकडून दक्षिणेकडं, दक्षिणेकडून उत्तरेकडं असं सारखं सुरू होतं. आणि त्यामुळं तंत्रज्ञानाचा प्रसार बौद्ध भिक्खूंनी वेगवेगळ्या भागामध्ये केलेला आपल्याला दिसतो. आणि म्हणून हा कालखंड महाराष्ट्राच्या दृष्टीनं, सागरी संस्कृतीच्या दृष्टीनं समृद्धीचा कालखंड म्हणून ओळखला जातो. समृद्धीची लक्षणं कोणती? याचा जर विचार आपण केला तर आपल्या लक्षात येईल की एकंदर जे जनजीवन आहे, सामाजिक जनजीवन, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची सामाजिक अथवा आर्थिक विषमता आढळून न येणं, यास आपण समृद्धी मानायला हरकत नाही. तेव्हा या अशा दृष्टिकोनातून विचार केला तर हा कालखंड महाराष्ट्राचं सुवर्णयुग ठरावं अशा प्रकारचा कालखंड म्हणून आपण त्याला ओळखलं पाहिजे. कारण इसवी सन पाचशे या हजार वर्षामधलं पर्यावरण जागतिक संस्कृतीच्या संवर्धनाला अनुकूल अशा प्रकारचं पर्यावरण होतं. आणि या अनुकूल पर्यावरणाच्या पार्श्वभूमीवर जागतिक पातळीवरती दोन साम्राज्य उदयास आलेले होते. एक होतं रोमनांचं आणि दुसरं होतं सातवानांचं साम्राज्य. तेव्हा या ठिकाणी सातवानांनी हे पाहिलं, सातवान सम्राटांनी हे पाहिलं की रोमन साम्राज्याची जर आपण जवळीक साधू शकलो, आर्थिक आणि सांस्कृतिक देवाणघेवाण करू शकलो, तर आपला समाज संपन्न अशा प्रकारचं जीवन जगू शकेल. अशा प्रकारचा विचार सातवानांनी केला. नुसता विचार केला नाही तर या भूमिकेला पोषक अशा प्रकारचं वातावरण निर्माण करण्याची नैतिक आणि भौतिक जबाबदारी त्यांनी स्वीकारली. नैतिक म्हणजे काय? की ज्या त्यांना जिथं जिथं वाटलं की या ठिकाणी आपण राजाश्रय दिला पाहिजे, त्या ठिकाणी तो दिलेला आहे आणि तो हमखास दिलेला आहे. भौतिक अशा दृष्टिकोनातून मला म्हणायचंय की अशा दृष्टीने या व्यापारी चळवळीला, व्यापारवादाला पाठिंबा देण्यासाठी व्यापारी संघटनांना ज्या ठिकाणी अडथळे जाणवतील ते दूर करणं म्हणजे काय? रस्ते तयार करणं, मुक्कामाची विश्रांतीची ठिकाणं निर्माण करणं, हॉल्टिंग स्टेशन्स निर्माण करणं, व्यापारी श्रेण्यांना म्हणजे ट्रेड गिल्ड्स स्वतःची नाणी पाडण्याचं स्वातंत्र्य देणं, या ठिकाणी अशा प्रकारची भूमिका सातवानांनी घेतली. सागरी संस्कृतीकडेच येत आहोत. त्यांच्या काळामध्ये नौकानयन शास्त्रामध्ये कशी प्रगती झालेली आहे तिकडेच आपण येणार आहोत. कारण अतिशय महत्वाचे क्रांतिकारक बदल या शतकामध्ये झालेले आहेत. रोमन साम्राज्य स्थापन झालेलं आहे, तिकडे सातवानांचं साम्राज्य झालेलं आहे. आणि मी मगाशी म्हटलं की व्यापार हा बौद्धांच्या हाती आहे. मग सातवान कालखंडामध्ये आपल्याला काय दिसतं? सर्वत्र बुद्ध धम्माचा उत्कर्ष झालेला दिसतो. आणि दुसरीकडे काय दिसतं? व्यापारवादाचा विकास झालेला. एकीकडे बुद्ध धम्माचा उत्कर्ष झालेला दिसतो या कालखंडामध्ये आणि दुसरीकडे व्यापारवादाचा विकास झालेला दिसतो. बुद्ध धम्मानं काय केलं? बुद्ध धम्मानं व्यापाराचा प्रसार केला. धम्माचा प्रसार करणं तर हा महत्वाचा भाग आहे, परंतु धम्म प्रसाराबरोबरच बुद्ध धम्मानं व्यापाराचा प्रसार केला. जिथे जिथे बुद्ध भिक्षू गेले त्या त्या ठिकाणी बुद्ध धम्म प्रचारक गेले, तिथे तिथे त्यांनी विविध क्षेत्रातली तंत्रज्ञान पोहोचवली. अतिशय महत्वाचा मुद्दा. कुणी हे काम केलं महाराष्ट्रामध्ये प्राचीन कालखंडामध्ये 2000 वर्षापूर्वी? तशा प्रकारची बौद्धांनी निर्माण केलेली ही संपन्नता कुणालाही महाराष्ट्रामध्ये आधुनिक काळापर्यंत करता आली नाही. कुणाचाही कालखंड घ्या, सातवानानंतर अनेक कालखंड आलेले आहेत. हा अतिशय महत्वाचा कालखंड आहे. यादवांचा कालखंड घ्या, शिलाहारांचा कालखंड घ्या, आधुनिक कालखंडामध्ये मोगल, मॉडर्न मुघल पिरियड पर्यंतचा कालखंड घ्या,
या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये शिवाजीचा कालखंड घ्या, कुणाच्याच कालखंडामध्ये इतकी संपन्नता नाही, इतकी संपन्नता ज्या कालखंडामध्ये बुद्ध धर्माचा प्रभाव होता त्या कालखंडामध्ये महाराष्ट्राची, याची शेकडो स्मारके आहेत आपणासमोर. या ठिकाणी मग या बौद्ध संघाने काय केलं, जिथं जिथं ते गेले तिथं तिथं त्यांनी विविध क्षेत्रातली तंत्रज्ञान पोहोचवली, विशेषतः कृषीमधलं तंत्रज्ञान पोहोचवलं, कृषीमधलं तंत्रज्ञान पोहोचवलं बौद्धांनी, व्यापारामधलं तंत्रज्ञान पोहोचवलं, नाण्यामधलं तंत्रज्ञान पोहोचवलं, लेण्यामधलं तंत्रज्ञान पोहोचवलं, पाणी साठवण्यामधलं तंत्रज्ञान पोहोचवलं, समुद्र पर्यटनामधलं तंत्रज्ञान पोहोचवलं, बाह्य बाजारपेठामध्ये कुठल्या मालाची मागणी आहे त्याची अचूक माहिती कोणाकडे आहे, बौद्ध भिक्खू संघाकडे. म्हणजे अशा प्रकारे या ठिकाणी बौद्ध भिक्खू संघ महाराष्ट्रामध्ये हे काम करत होते, बौद्ध व्यापाऱ्यांच्या बरोबर हे काम करत होते. आणि अशा भिक्खू संघाचं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सबंध भारतभरती भ्रमण सुरू होतं आणि याचा परिणाम काय झाला, अर्थव्यवस्था स्थिर होण्यामध्ये, कारण टेक्नॉलॉजी आणलेली आहे, अनेक क्षेत्रामध्ये टेक्नॉलॉजी आणलेली आहे बौद्धांनी महाराष्ट्रामध्ये त्या कालखंडामध्ये, प्राचीन कालखंडामध्ये. मग त्यामुळे अर्थव्यवस्था स्थिर झालेली आहे आणि देशांतर्गत व परराष्ट्रीय व्यापार जो मौर्यांच्या कालखंडामध्ये वाढलेला होता त्याला आणखी गती मिळाली. पण या काळाचं आणखी वैशिष्ट्य काय आहे, मौर्य कालखंडामध्ये व्यापाराचा ओघ वायव्य सरहदीतील गांधाराच्या घाटामधून वाहत होता. आणि नंतर कुठं वाहू लागला, तुम्ही तिकडे निळ्या लाईट मध्ये तुम्हाला दिसेल ते अतिशय चमकायचे जो मार्ग आहे सागरी मार्ग, त्या ठिकाणी समुद्री मार्ग जो आहे त्या मार्गाने केंद्रित झालेला आहे, सी रूट ज्याला आपण म्हणून तो डेव्हलप झालेला आहे. गांधाराच्या घाटामध्ये हा व्यापार केंद्रित होता मौर्यांच्या कालखंडामध्ये, भलेही पश्चिम भारताच्या किनाऱ्यावरील भडोच आणि नाला सोपारा यासारखी बंदरे मौर्यांच्या कालखंडामध्ये भरभराटीस आली, तरी सातवाहनांच्या कालखंडामध्ये ज्या पद्धतीनं सागरी व्यापार वाढला, पश्चिम किनारपट्टीवरील महाराष्ट्राचा व्यापार वाढला, तशा प्रकारचा व्यापार मौर्यांच्या कालखंडामध्ये वाढलेला नव्हता. म्हणजे मौर्य कालखंडामध्ये व्यापाराचा ओघ हा भारताच्या वायव्य सरहदीतील गांधाराच्या घाटातून वाहत होता. सातवाहन काळात हा व्यापार कुठं केंद्रित झाला, महाराष्ट्राच्या या अपरांताच्या किनारपट्टीमध्ये केंद्रित झालेला आपल्याला दिसतो. याचे महत्वाचे कारण काय आहे, याचं महत्वाचं कारण म्हणजे भारतात निर्माण होणाऱ्या आणि पुरून उरणाऱ्या वस्तूंना मागणी करणारे देश कुठं आहे, समुद्रापलीकडे. समुद्रापली म्हणजे कुठं, पश्चिमेकडे. त्याहूनही या ठिकाणी महत्वाचं कारण काय आहे, समुद्रापलीकडे हे देश आहेत भारताच्या वस्तूंना मागणी करणारे. तुम्ही म्हणाल इथं कुठल्या वस्तू होत्या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र हा दगड धोंड्याचा देश नाही. माझ्या संशोधनामध्ये मी असं सिद्ध करून दाखवलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये इतके उद्योगधंदे भरभराटीस आलेले होते, परफ्युमरी इंडस्ट्री होती, टेक्सटाईल इंडस्ट्री होती, त्याचबरोबर पर्शियस स्टोन ज्याला आपण म्हणू मौल्यवान खड्यांना पैलू पाडणारी इंडस्ट्री होती, विणकाम उद्योग होता. म्हणजे असे अनेक उद्योग आहेत महाराष्ट्रामध्ये जे भरभराटीस आलेले आहेत. हस्तिदंती उद्योग होता, हस्तिदंतापासून विविध प्रकारच्या वस्तू तयार करणाऱ्या या ठिकाणी फॅक्टरीज होत्या, ते त्याचं केंद्र होतं. म्हणजे अशा प्रकारे इंडस्ट्री डेव्हलप झालेल्या होत्या आणि या मालाला पाश्चिमात्य बाजारपेठेमध्ये रेशमी उद्योग होता, सेरिकल्चर होती, प्रचंड मागणी तिकडे होती आणि त्यामुळं समुद्रापलीकडच्या देशामध्ये होती. म्हणून हा व्यापार समुद्राच्या किनारपट्टीच्या केंद्रामध्ये केंद्रित झालेला आपल्याला दिसतो, महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीमध्ये केंद्रित झालेला आपल्याला दिसतो. आणि याचं आणखी एक महत्वाचं कारण म्हणजे काय, तर ग्रीक दर्यावर्दी, ग्रीक नेव्हिगेटर, त्याचं नाव आहे हिप्पोलस, यानं इसवी सन 45 आसपास, म्हणजे फर्स्ट सेंचुरी एडी, इसवी सन 45 आसपास मान्सून वाऱ्याचा शोध लावला. त्यामुळे काय झालं, राईट फ्रॉम डहाणू टू रेड्डी जवळ 100 वरती पोर्ट, कितीतरी पोर्ट्स या ठिकाणी निर्माण झालेले आहेत मान्सून वाऱ्याचा शोध. कारण मान्सून वाऱ्याच्या शोधामुळे सागरी प्रवास हा जलद झाला, रोम आणि पश्चिम किनाऱ्यावरील बंदरे, अपरांतातील बंदरे यांचा डायरेक्ट कॉन्टॅक्ट निर्माण झाला. इकडं काय असायचं, लँड रूटनं, लँड रूटवरती फार अडथळे असायचे, ऑब्स्टेकल्स असायचे, अनेक कस्टोडियन आहेत इकडं, अरब आहेत, मध्य आशियामध्ये कुशाण आहेत, म्हणजे या ठिकाणी यांना मोठ्या प्रमाणात ठिकठिकाणी चौक्या चुकवीत कर देत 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 त्यांचा माल हा परकीय व्यापाऱ्यांच्या अरबांच्या मध्यस्थी मार्फत तिकडे पोहोचत होता. हे सर्व मक्तेदारी ह्या लोकांची संपुष्टात आली, कारण मान्सून वाऱ्याच्या शोधामुळे थेट अलेक्झांड्रिया बंदरावरून महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीवरील बंदराशी व्यापारी देवघेव दळणवळण
सुरू झालं आणि यामध्ये बौद्धांनी दिलेली भूमिका, बौद्धांनी केलेलं योगदान अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजे मान्सून वाऱ्याच्या शोधामुळे पश्चिम किनारपट्टीवरील बंदराचा विकास झाला आणि या बंदरांना माल पुरवठा करणं अगत्याचं झालं. त्यामुळं लगतच्या प्रदेशामध्ये, ज्याला आपण इंग्रजीमध्ये हिंटरलँड म्हणू, अनेक नागरी केंद्र उदयास आली. सुपीक प्रदेशामध्ये अनेक नगरं उदयास आली. महाराष्ट्रातल्या बौद्ध लेण्यातील शिलालेखामध्ये पैठण, तेर, जुन्नर, भोकरदन, नाशिक, कराड इत्यादी नगरांचे, तसेच सोपारा, कल्याण, चौल, कुडा, डहाणू, चिंचणी इत्यादी बंदराचे उल्लेख मिळतात. आणि या बंदराकडे लोटणाऱ्या वाहतुकीसाठीच मोठ्या प्रमाणात अनेक व्यापारी महामार्ग निर्माण झाले. आणि या व्यापारी महामार्गालगत फार मोठ्या प्रमाणात, मॅडमनी सांगितल्याप्रमाणे, अनेक हॉल्टिंग स्टेशन निर्माण झाले. म्हणजे बौद्ध लेण्या कोरण्यात आल्या. ह्या बौद्ध लेण्या केवळ धम्म प्रसाराचं किंवा या ठिकाणी प्रेयर्स प्लेसेस म्हणून, वर्शिपिंग प्लेसेस म्हणूनच काम करत नव्हती, तर या ठिकाणी या लेण्या व्यापारी मार्गावरील महत्वाचे थांबे म्हणून काम करत होत्या. भाजे, कारले, कान्हेरी, महाड, कुडा, जुन्नर, बेडसा, कोंडाने, पितळखोरा, अजिंठा, नाशिक इत्यादी लेण्यावरून जाणाऱ्या महामार्गाने तत्कालीन सर्व महत्वाची व्यापारी केंद्रे व बंदरे जोडण्यात आलेली होती. आणि आत्ताच मी म्हटल्याप्रमाणे या गिरीशिल्पांचा दुहेरी उपयोग होत होता. एक उपयोग तुम्हाला माहित आहे, पण जो अननोन ऍस्पेक्ट आहे तो म्हणजे व्यापाऱ्यांची विश्रांती स्थाने, त्याचबरोबर मालाचा पुरवठा करणारी, विक्रय होणारी विश्वासू गोदामे, पैसे पुरवणाऱ्या बँका, पतपेढ्या म्हणून सुद्धा या ठिकाणी या लेण्यांचा उपयोग होत होता. आणि या लेण्यातील शिलालेख हे व्यापाराच्या समृद्धीला व या भागातून होणाऱ्या व्यापाराला मोठ्या प्रमाणात साक्षी आहे. तसेच या कालखंडामधलं एक गॅझेटियर म्हणून, ज्याला आपण म्हणू, जसं आपण अपरांताचं गॅझेटियर म्हणतो, बॉम्बे गॅझेटियर म्हणतो, तसं या काळातलं गॅझेटियर उपलब्ध आहे. त्याचं नाव आहे पेरिप्लस ऑफ द एरिथ्रियन. या कालखंडाचं गॅझेटियरच आहे पेरिप्लस ऑफ द एरिथ्रियनची. अननोन ऑथर आहे त्याचा. आणि त्याचबरोबर प्लिनी, टॉलेमी यासारख्या ग्रीक प्रवाशांनी पश्चिम किनारपट्टीवरील बंदरांचा, विकसित झालेल्या आणि व्यापारी केंद्राचा तपशील दिलेला आहे. कुठला माल निर्यात केला जात होता त्याची बारीक सारीक माहिती त्यांनी दिलेली आहे. त्यामध्ये रंगीत व दगडी मणी, उंची कापड, औषधी वनस्पती, हस्तिदंत, मसाल्याचे पदार्थ व इतर व्यापारी माल देशावरून नाणेघाटापर्यंत गाड्या भरभरून यायचा. वाहतुकीची साधनं काय आहेत, त्यांचा ट्रान्सपोर्ट काय आहे त्या कालखंडामध्ये, जमिनीवरची साधनं काय आहेत, देशावरून जर माल या बंदराकडे यायचा असेल तर तो कसा यायचा, नाणेघाटापर्यंत गाड्या भरभरून यायचा, तरी प्रश्न त्याचा उल्लेख केलेला आहे. आणि तिथून या ठिकाणी बैलाच्या पाठीवरून बंदरापर्यंत तो पोहोचायचा, कारण गाडी पुढे चालणं शक्य नव्हतं, चाकाची, तो घाट उतरणं गाडीनं शक्य नव्हतं, त्यामुळे नाणेघाटापर्यंत गाडी यायची, पण तिथून बैलाच्या पाठीवरून हा माल बंदरात पोहोचायचा. त्याचवेळी परदेशी माल बहुधा रोम, अरबस्थान, इराण इत्यादी देशामधून समुद्री वाऱ्याच्या लहरीवर तरंगत येऊन चोल, कल्याण, नालासोपारा या बंदरात लागायचा. आणि या बंदराचे काठ हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात व्यापारी तांड्यांनी आणि गलबतांनी गजबजलेले असायचे. नाना प्रकारच्या मालाच्या दुकानांनी पश्चिम किनारपट्टीवरील बंदरातल्या बाजारपेठा फुललेल्या असायच्या. मोती, पोवळी, कस्तुरी, लवंगा, वेलदुडे, छिटू, मद्याचे रांजन इत्यादी हर तऱ्हेचे सामान या पेठामधून वाटेल तेवढे उपलब्ध असायचे. परोपरीच्या भाषा बोलणारे लोक, रंगीबेरंगी वेश परिधान केलेल्या लोकांची बंदराच्या परिसरात एकच गर्दी होत असे. इसवी सन पूर्व पहिल्या शतकाच्या मध्यापासून ते तिसऱ्या शतकाच्या अखेरीपर्यंत महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीवरील बंदरामार्फत पाश्चिमात्यांशी होणारा हा व्यापार अत्यंत भरभराटीस होता. आणि या व्यापाराच्या निमित्ताने अनेक परकीय लोक या परिसरामध्ये येऊन स्थायिक झालेले होते. मगाशी म्हटल्याप्रमाणे यवन किंवा ग्रीक लोक, सॉरी रोमन लोक आहेत, रोमन व्यापारी या व्यापाऱ्यांनी पश्चिम सागराच्या परिसरात आपल्या वसाहती किंवा स्थळ निर्माण केलेले होते. आणि या व्यापाऱ्यांनी कार्ले, कान्हेरी सारख्या जुन्नर सारख्या लेण्यांना, बौद्ध लेण्यांना दान दिल्याची दान लेख उपलब्ध आहे. हे लोक, या लोकांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला होता का, विद्वानामध्ये चर्चा आहे. हे लोक बौद्ध संघांना पाठिंबा देतात, परंतु त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केलेला नव्हता. पण माझं मत असं म्हणत आहे की अलेक्झांडरच्या काळापासूनच ग्रीकाने बुद्धाच्या धर्माचं अनुकरण केलेलं होतं. याचं महत्वाचं कारण काय असेल तर पश्चिम किनारपट्टीच्या प्रदेशामध्ये बौद्ध धर्म हाच एकटा धर्म असा होता की जो परिवर्तनाला पोषक होता.
परकीय लोकांना आपल्या संस्कृतीमध्ये सामावून घेण्याची क्षमता जर कुठल्या धर्मामध्ये असेल धर्मामध्ये असेल तर ती फक्त बौद्ध धर्मामध्येच होती. त्यामुळं परकीयांनी बुद्ध धर्माला जोरदार पाठिंबा दिलेला या शिलालेखावरून आपला आपल्या लक्षात येतो. आणि तुम्हाला माहित असेल ग्रीक राजा मिनँडरनं भारताच्या भूमीमध्ये जो उदयास आलेला धम्म आहे तो स्वीकारलेला आहे. माझ्या देशाला माझ्या राष्ट्रानं या जगाच्या संस्कृतीला दिलेली जर सर्वात मोठी कोणती देणगी असेल तर बुद्ध आणि त्याचा धम्म हीच आहे. महाराष्ट्राच्या सागर संस्कृतीला सुद्धा या ठिकाणी जी सागर संस्कृतीच्या विकासामध्ये बौद्धांनी जे योगदान दिलेलं आहे ते सुद्धा अविस्मरणीय आहे. महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीवर बुद्ध धम्माचा उत्कर्ष झाला तो व्यापारामुळे आणि या बौद्धानुयायी व्यापाऱ्यांच्या मदतीनेच पश्चिम सागराच्या परिसरात भाजे कारले व कानेरी या ठिकाणचे महाचैत्य व बिहार बांधले गेले. एकंदरीत महाराष्ट्राची ही संस्कृती या ठिकाणी या कालखंडामध्ये म्हणजे सातवाणांच्या कालखंडामध्ये मोरे आणि सातवाण म्हणजे अर्ली फर्स्ट थ्री सेंचुरीज ज्याला आपण म्हणू पहिली तीन शतके इसवी सनाची अतिशय भरभराटीत होती. जोपर्यंत या कालखंडामध्ये भारतामध्ये किती लेण्या आहेत हे आजवरच्या आतापर्यंतच्या विद्वानांनी सांगितलेलं आहे. एकंदरीत कोणी सांगितलं 1200 लेण्या टोटल हिंदुस्थानमध्ये आहेत. बरोबर आहे का मॅडम? 1500 त्यापैकी 1200 महाराष्ट्रामध्ये आहे. पण या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की या कालखंडामध्ये किती लेण्या निर्माण झाल्या 800 लेण्या केवळ सातवाणांच्या कालखंडामध्ये निर्माण झालेल्या आहेत आणि त्या बौद्ध आहेत. ही महत्त्वाची अचीवमेंट आहे. आणि इथली सागर या परिसरामध्ये सागर संस्कृतीच्या परिसरामध्ये बुद्ध खऱ्या अर्थानं बुद्ध संस्कृतीचा विकास झाला आणि आपल्या इतिहासाचे पदर साता समुद्रापलीकडे जे अडकलेले आहेत द्वीपांतरामध्ये आपल्या संस्कृतीचा जो प्रसार झालेला आहे त्याचं सर्व श्रेय या ठिकाणी या बुद्ध धर्मानं या परिसरामध्ये विकसित केलेल्या सागरी संस्कृतीलाच दिलं जातं. या निमित्तानं मला या बुद्ध धम्म परिषदेच्या अखिल भारतीय बुद्ध धम्म परिषदेच्या निमित्तानं या ठिकाणी बोलण्याची संधी संयोजक या परिषदेचे संयोजक माननीय राजाभाऊ ढाले यांनी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो. हे आभार मानताना त्यांच्याविषयीची माझी भावना औपचारिकतेची नसून या ठिकाणी आपुलकीची आणि कृतज्ञतेची आहे. आपण सर्वांनीही माझे विचार शांतपणे ऐकून घेतले त्याबद्दल मी आपणा सर्वांचा आभारी आहे. आपणाला कोणाला या विषयावरती काय प्रश्न विचारायचे असते जैन राजाने तो ग्रंथ लिहिलेला आहे गाथा सप्त गाथा मग त्या जैन नावाच्या हाल नावाच्या राजाने लिहिलेला असताना त्यांनी बौद्धांचा उल्लेख वाचला त्याच्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात केला नाही. फक्त भिक्षूचे तांडे कसे असायचे ते कोणते वस्त्र पेहरायचे त्याचा कलर कसा असायचा या संदर्भात आणि जनरल सौंदर्या संदर्भात त्यांनी फार मोठं लिहिलेलं आहे. तर म्हणजे कसं काय मुळात हा जैन कवी नाही ज्यानं हा ग्रंथ एडिट केलेला आहे तो हा सातवाण राजा सतरावा हाल हा आहे. सातवाण हे ब्राह्मण होते एका शिलालेखामध्ये त्यांना ब्राह्मण म्हटले तरी परंतु मी मगाशी सांगितलं की सातवाणांचा काहीच बौद्ध धर्म स्वीकारलेला होता असं नव्हे. तर याचे तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की फॉलोअर्स तुम्ही जर लिस्ट काढली तर बुद्धाच्या कालखंडापासून सुद्धा बुद्धाचे शिष्य बघा मोठ्या प्रमाणात व्यापारी वर्ग तर आहेच पण ब्राह्मण वर्गानं सुद्धा जोरदार बुद्ध धर्माच्या चळवळीला उचलून धरलेला आपल्याला जोरदार पाठिंबा दिलेला होता. सबंध भारतच बौद्धमय होऊ लागलेला होता म्हणजे असा तो कालखंड होता. आणि त्या कालखंडाला भारतामध्ये खऱ्या अर्थानं सुवर्णभूमी म्हणून ओळखलं जातं ओळखलं जात होतं. माननीय या बुद्धिझमच्या चळवळीचे बुद्धिझमच्या इतिहासाचे मोठे अभ्यासक आपल्या सर्वांमध्ये आहेत. माझ्या सोबत ते नेहमी असतात त्यांचं मी या ठिकाणी आभार मानतो की आत्तासुद्धा माझ्यासोबत आहेत ते या अर्थानं की माझ्या बॅगमध्ये त्यांचा आणखी तो ग्रंथ आहे जो मला या बुद्धिझमच्या संशोधनाकडे घेऊन गेलेला आहे तो म्हणजे मोरे सर त्यांचा महाराष्ट्रातील बुद्ध धर्माचा इतिहास अतिशय सुंदर अशा प्रकारचा तो ग्रंथ आहे. आणि त्याच्या मुळात मला प्रेरणा मिळाली बुद्धिझमचा या ॲस्पेक्टनं PhD साठी मी विचार करू शकलो आणि आता मला युनिव्हर्सिटी ग्रँड कमिशननं हिस्ट्री अँड कल्चर ऑफ बुद्धिझम इन अँशियंट महाराष्ट्र या विषयाला मान्यता देऊन संशोधन प्रकल्पाला माझ्या
पोस्ट डॉक्टरल रिसर्चला सहाय्य केलेलं आहे. आपण जे सांगितलं नेण्याबद्दल, सातवाड्याच्या काळामध्ये जवळजवळ 800 आपण तयार झाली, तर अशा तऱ्हेनं बौद्ध धर्माला पॅट्रोलेज देणार की बहुधा त्या मध्य प्रदेशामधल्या साचीला सुद्धा त्यांनी दान दिलेलं आहे सातवाला. तेव्हा मला सांगा की ते वैदिक होते कशाच्या आधारे बनवायचे, केवळ एका शिलालेखाच्या आधारे? बरोबर, त्याच्यात एक शिलालेख आहे, एक स्वतःला ब्राह्मण देणे एका ठिकाणी म्हटलेलं आहे आणि वेदयज्ञ केलेलं आहे. तर वैदिक होते असं मी ठामपणे म्हणू शकत नाही, कारण आणि नाही पण म्हणू शकत नाही. वैदिक नाही म्हणायचं तर त्यांनी यज्ञ केलेलं आहे. हा, यज्ञ केलेलं आहे. वर्ग तो असायचा, सर्व जनतेचा धर्म आपण साजरे करायचेच ना, कारण आम्ही हे सगळ्या धर्मांना बघायचे. आणि भाऊंचा अगदी मुद्दा बरोबर आहे आणि तो अतिशय महत्त्वाचा दृष्टिकोन या ठिकाणी आपल्याला देतो की प्रजेचा जो धर्म आहे त्या धर्माला कुठंतरी आपण दुर्लक्ष करता कामा नये, त्या धर्माला पाठबळ दिलं पाहिजे, त्या धर्माचं अनुकरण आपण सुद्धा केलं पाहिजे. असं करणार आहे अशा नंतरच्या काळामध्ये ही बंदराची 100 होती, डहाणू ते रेड्डी ही गाळाने भरली म्हणून व्यापार थांबला की सातवाड्याचं साम्राज्य नष्ट झालं, त्याच्यामुळे हा व्यापार खंड पडला? साम्राज्य म्हणण्यापेक्षा बौद्धांच्या ऱ्हासाला सुरुवात झाली आणि सातवाड्यांच्या ऱ्हासाला सुद्धा सुरुवात झाली. त्याचं कारण हे मोठं आहे, इकॉनॉमिक सेटबॅक. गाळामुळं बंदरं भरली असती नाही असं नाही, पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा काय आहे, जो अभिजन वर्ग आहे रोम मधला, तो अभिजन वर्ग त्याची क्रय शक्ती संपली, कारण रोमन साम्राज्य हे राष्ट्राकडं निघालं. डाऊन फॉल ऑफ द रोमन एम्पायर, रोमन साम्राज्याचा ऱ्हास सुरू झाला, अभिजन वर्ग कमी झाला, इथल्या मालाला मागणी कमी झाली आणि त्यामुळं हे बौद्ध व्यापारी आणि राज्यकर्ते ईस्टर्न कोस्टकडे गेले. वेस्टर्न कोस्ट करून ईस्टर्न कोस्टकडे मायग्रेट झाले आणि साऊथ ईस्ट एशियन कंट्रीजची त्यांनी व्यापार करण्याचा प्रयत्न केला, पण ते गरीब बिचारे देश, हा महागडा माल त्यांना परवडण्याचा झाला, त्यामुळं त्यांचा व्यापार बसला, व्यापारी चळवळ बंद पडली, व्यापारवाद संपला आणि ते संपलं. म्हणजे महाचैत्य विहार निर्माण करण्याची होण्याची प्रक्रिया किंवा संपन्न प्रदेश ऱ्हासाकडे जाण्याची प्रक्रिया अनेक कारणं आहेत त्याला. त्यामध्ये नैसर्गिक तर आहेच, गाळाचा जो भाग म्हणता तुम्ही, बंदरं कालांतराला भरली. आज सोपारा बंदर इतकं भरभराटीला आलेलं होतं, आजची अवस्था काय सोपाऱ्याची हे तुम्ही आपण पाहता, म्हणजे ज्या ठिकाणी लोकेशन बंदराचं जे होतं ते. तर हे कारण आहेच, पण त्याचबरोबर महत्त्वाचं कारण म्हणजे जे सांस्कृतिक पर्यावरण आहे, जागतिक पर्यावरण ते बिघडलेलं होतं, रोमन साम्राज्य खोल्यास होऊ लागलेलं होतं आणि नंतरच्या कालखंडामध्ये परत आणखी व्यापार गुप्ताच्या कालखंडामध्ये वाढलेला थोड्याफार प्रमाणात आपल्याला दिसतो. पण हे एक महत्त्वाचा फॅक्टर आहे, एक महत्त्वाचं कारण. तर तो दक्षिणापद जो म्हणतात तो कौटिल्याचा दक्षिणापद, कौटिल्याच्या अर्थशास्त्रामध्ये तो लेख आलेला, बौद्ध साहित्यामध्ये सुद्धा त्याचा लेख आलेला, उत्तरेला कनेक्ट करणार. पण हा जो पश्चिम किनारपट्टीला म्हणतात तर तो वेणुकोंडा हैदराबाद त्या मार्गे अमरावती आणि त्या ठिकाणीच ही सर्व बौद्ध, हा राईट, उस्मानाबाद इकडे केंद्र, कोल्हापूरकडे इकडे एक आरंभ मिळतो आणि आणि सातवाहन राजांच्या ज्या राणी असायच्या त्यांनी लेण्यांच्या संदर्भात दिलेली जी देणगी आहे हा ठीक आहे. राणीने लेण्यांच्या संदर्भात दिलेली देणगी आहेच, गौतमी बलश्रीचा शिलालेख आहे आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गाडे साहेबांनी, सॉरी ढाले साहेबांनी उपस्थित केलेला मुद्दा सर्वात महत्त्वाचा कुठला होता, तर हे सातवा राज्यकर्ते काय करताना दिसतात, हे या ठिकाणी सम्राज्ञी नागनिका जी देशामधली पहिली राज्यकर्ती स्त्री आहे, कोणाला माहीत नाही, पण एका मुलीनं एक सुंदर आर्टिकल काही वर्षापूर्वी लिहिलेलं होतं जागतिक स्त्री मुक्ती दिनानिमित्त, की भारतामधली पहिली राज्यकर्ती स्त्री, सांगताय, तिचं नाव नागनिका आहे. नागनिका ही नागकन्या आहे आणि नागकन्या नागलोक हे कुठल्या वंशाचे आहेत
त्यांची वंश परंपरा कुठे जाते. आज हा वंशाचा मुद्दा या ठिकाणी काढण्याचा प्रश्न माझा नाही, कारण कुठलाच वंश शुद्ध नाही. पण सातवाहनाने अशा प्रकारचा धोरण स्वीकारलेला आहे, नागनिकेशी विवाह केलेला आहे, नागकन्येशी महारठी त्रण करी सॉरी ती नागकन्या आहे आणि त्यांच्याशी ते विवाह लागला. किती ते या ठिकाणी या प्रजेशी किती समृद्ध झालेले आहे आपल्या त्यावरून लक्षात येईल. खर तर हा जो इथे चर्चेचा विषय चालू आहे फार महत्वाचा आहे. आजचा सातवाहनाची राजवट जी आहे अत्यंत महत्वाची आहे आणि त्यांनी बौद्धांना जाग झाली. उदाहरणार्थ सातशीला पण त्यांनी जाग दिली. त्याचबरोबर आपण जो इतिहासात म्हणतो की शृंग वंशाने या पुष्यमित्र शृंगाने बृहद्दत्ताचा वध केला वगैरे वगैरे, तर ही कितपत तथ्य आहे त्याच्यामध्ये. कारण शृंग लोकांनी किंवा शृंगानी नंतर आपण त्यांना शृंगानी ते एकच आहेत, त्यांनी सुद्धा त्या साचीला ती वसवण्यामध्ये त्याच्यावर हे करण्यामध्ये हे दिले. तेव्हा हा जो इतिहास आहे हा कुठल्या तरी विकृत दृष्टीतून पाहिला गेलेला आहे, त्याच्यावर योग्य प्रकाश पडला पाहिजे असं मला वाटतं. आणि दुसरी गोष्ट, राज्यकर्ते होते म्हणून ते पॅट्रॉनेज करत होते या लोकांना, याचा अर्थ ते वैदिकच होते असं नाही. वैदिक धर्मानुयायी असतील, परंतु त्यांचं परिवर्तन पूर्णतः बुद्धाकडे झालेलं होतं. सातवाहनाला हिंदू म्हणणं किंवा वैदिक म्हणणं हा सातवाहनावर अन्याय होईल असं मला वाटतं. मी माझं अध्यक्ष माशी शेवटी बोलणारच आहे, माझी एक शंका मांडतोय. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझे एक काही मित्र आहेत ब्राह्मण, ब्राह्मणी मित्र असू शकतात सगळ्यात मालते ना, तेव्हा माझ्या काही पुण्याच्या मित्रांनी सांगितलं की तिथं एक दीक्षित शंभा जोशी नावाचे इतिहास संशोधक होते. आणि नागनिका निका हा ग्रीक शब्द आहे, निका म्हणजे कन्या, नागकन्या असा त्याचा अर्थ आहे. तर हे जे काय उपपद नाग आणि हे त्याच्यामध्ये त्याचा कुणाशी संबंध आहे, तो नागवंशाची आहे हे बरोबर आहे. आणि त्याची उकल त्यांनी केली होती ती मी इथं जाहीरपणे बोलू इच्छित नाही, कारण तो फार मोठा वादाचा विषय होईल. तेव्हा कधीतरी लिहिलं जाईल तेव्हा सरांनी जी मांडलेली ही पार्श्वभूमी आहे फार चांगलं आहे आणि याच्यावर इतका चांगला प्रकाश पडलेला आहे. भक्ता म्हणतो आपण, दुर्गाधरगड वकील भाषेसमोर बसले गेलं तिथे तर भक्ता मागतो. भक्ता म्हणजे काय? भात. भक्त भात हाच एकेकाळी प्रमुख अन्न झालं ते मला वाटतं कोकणामध्ये पिकल्यामुळे, कोकणामध्ये सुरुवातीला लावलं गेल्यामुळे. आणि आता तो भात आपण पाहतो की तो आला तो या लोकांमुळे आला, बौद्धांच्यामुळे. हा फार मोठा प्रकाश त्यांनी टाकलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद हे आभार मानतो. आणि चर्चा आणखी चांगली रंगलेली आहे. आता आमचे दुसरे जे आहेत शोभना गोखलेनंतर ज्यांचं पुस्तक आता युनिव्हर्सिटी आपली छापते आहे कान्हेरीवर, असे विद्वान आपल्यासमोर बोलणार आहे, त्यांचा परिचय आमच्या भगिनी करून देते. डॉक्टर सुरज पंडित सर यांनी पीएचडी केले आहे प्राचीन भारतीय इतिहास संस्कृती प्राचीन भारतीय संस्कृती या विषयावर, MA BA प्राचीन भारतीय संस्कृतीचा इतिहास, हीनयान बौद्ध धम्म आणि महायानाची वाटचाल या विषयावर त्यांनी रिसर्च केलेला आहे. या विचारपीठावर या विचार मंचावर मी त्यांना आमंत्रित करते. आजचा त्यांचा विषय आहे कान्हेरी येथील भिक्षू संघ आणि तेथील बौद्ध मत. थँक्यू. मी प्रथम माझं भाषण सुरू करायच्या आधी संयोजकांचे आभार मानतो की त्यांनी मला इथे येऊन माझे विचार मांडण्याची संधी दिली. मी माझं भाषण लिहून आणलेलं आहे तर मी वाचून दाखवीन. इकडे कॉम्प्युटरचं ते सेट करतायत त्यामुळे मी माझं भाषण संपल्यानंतर जे फोटोग्राफ्स आणले ते दाखवून त्याच्याविषयी चर्चा आपण करूया. माननीय अध्यक्ष, विद्वज्जन आणि माझ्या बंधू भगिनींनो, आज मी कान्हेरी येथील भिक्षू संघ उदय आणि विकास या विषयावर बोलणार आहे. कान्हेरी हा लेणी समूह महाराष्ट्रातील एक प्रमुख लेणी समूह मानला जातो. मुंबईच्या बोरिवली या पश्चिम उपनगरीय रेल्वे स्थानकाच्या पूर्वेस 8 किलोमीटर अंतरावर ही लेणी आहेत. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात यांचा समावेश होत असल्यामुळे वनश्रीने नटलेल्या निसर्गरम्य परिसरात 100 हून अधिक लेणी पसरली आहेत. कान्हेरीचे प्राचीन नाव कृष्णगिरी अथवा कर्णगिरी. येथील भिक्षू संघ एका सहस्राकाहून अधिक काळ कार्यरत होता. या भिक्षू संघाने बौद्ध मतातील अनेक चढउतार प्रत्यक्ष पाहिले, अनुभवले. ही सर्व स्थित्यंतरे
येथील कलाविष्कारात परिवर्तित झाले. इसवी सन पूर्व पहिल्या शतकापासून ते इसवी सनाच्या 11व्या शतकापर्यंत कार्यरत असलेल्या या भिक्षू संघाने महाराष्ट्र संस्कृतीत मोलाचे योगदान दिले आहे. सम्राट अशोकाच्या काळात त्याने उत्तर कोकण व परिसरात बौद्धमताच्या प्रचार प्रसारासाठी भिक्षू यवन धम्म रखित याला पाठवले. त्याने जातक कथांच्या माध्यमातून बौद्ध धर्माची शिकवण जनमानसापर्यंत पोहोचवली. यापूर्वीच बौद्ध धर्म महाराष्ट्रात पोहोचला असावा असे मानण्यास काही वाङ्मयीन पुरावे उपलब्ध आहेत. इथे मी थोडंसं बोलतो. मगाशी जो मुद्दा उपस्थित झाला होता की बुद्ध सोपाऱ्याला आले होते का, आणि त्यासंबंधी मी म्हटलं होतं की दिव्यावधानामध्ये पूर्णावधानाची कथा आहे आणि पूर्णावधान या कथेत बोधिसत्व पूर्णाविषयी आपल्याला माहिती मिळते. परंतु जामखेडकर सर माझे गुरु इकडे आहेत, त्यांनी मला एक मुद्दा फार महत्त्वाचा निदर्शनास आणून दिला होता ज्याच्यावर मी आता काम करतोय. मज्जिमनिकायामध्ये सुद्धा पूर्णाच्या कथेचा एक उल्लेख आहे आणि त्याच्यातला सुद्धा तो जो पूर्ण आहे भिक्षू पूर्ण तो अपरांतामध्ये येतो आणि तिथे धर्मप्रचाराचं कार्य करतो. तर याच्या आधारे मौर्यपूर्व काळात निदान काही काळापूर्वी तरी मौर्यांच्या आधी कोकणामध्ये बौद्ध धर्माचं जस्ट इंट्रोडक्शन तरी झाली असावी असं म्हणण्यास थोडासा आपल्याला वाव मिळतो. अशोकाच्या काळातच प्रथम सोपारे येथे बौद्धमत पाय रोवून उभे राहिले आणि रुजले. या काळात येथे भिक्षू संघाची स्थापना झाली असावी. हाच भिक्षू संघ पुढे बौद्ध मताचे फार मोठे केंद्र बनला. उदंड लोकाश्रय राजाश्रय आणि सबळ आर्थिक आणि सामाजिक पार्श्वभूमी असलेल्या या भिक्षू संघातील काही भिक्षू साष्टी बेटाच्या जंगलात वास्तव्यास आले. इथे दुसरा मुद्दा मी नमूद करतो. आपल्याकडे थोपटाळा असा आहे की जिथे व्यापारी मार्ग असतात तिथे लेणी असतात, परंतु हा थोपटाळा ज्या पद्धतीने मांडला गेला त्याची सुरुवात अशी होती की लेणी व्यापारी मार्गावरती असतात, त्यामुळे ज्या ठिकाणी लेणी आहेत तिथे व्यापारी मार्ग असलेच पाहिजेत असं म्हणणं फार धोक्याचं ठरू शकतं. वास्तविक सगळे व्यापारी मार्ग, म्हणजे आत्ता सरांनी आपल्या व्याख्यानात हे फार व्यवस्थित मांडलं की समुद्र किनाऱ्यापासून या बंदरांपासून पठारी प्रदेशाला जोडणारे हे जे व्यापारी मार्ग होते हे समुद्राला समांतर न जाता पूर्व पश्चिम जाणारे होते. त्यामुळे सोपारा आणि कुठलाही घाटमाथा जोडणारा व्यापारी मार्ग खऱ्या अर्थाने मुंबईत येण्याची काहीच गरज नव्हती. तरीही अनेक व्यापारी मुंबईच्या दिशेने वळले आणि साधारण त्याची सुरुवात इसवी सनाच्या पहिल्या शतकापासून झालेली दिसते. म्हणजे कान्हेरीचा भिक्षू संघ स्थापन झाल्यानंतर जवळजवळ 100 वर्षांनी हे सर्व व्यापारी मुंबईच्या दिशेने वळून मग पुढे जायला लागले. मला वाटतं याच्यात व्यापाऱ्यापेक्षा भिक्षू संघाचं योगदान जास्त महत्त्वाचं आहे असं आपल्याला म्हणता येईल. काही भिक्षू साष्टी बेटावरील जंगलात वास्तव्यास आले. येथे एकांत होता. जवळच अनेक लहान लहान गावे होती, मुबलक जलस्रोत होते आणि लेणी कोरण्यासाठी उपयुक्त डोंगर होते. यातूनच कान्हेरीच्या भिक्षू संघाचा उदय झाला. इसवी सन पूर्व पहिल्या शतकापासून इसवी सनाच्या 4व्या शतकापर्यंत येथे थेरवादी पंथांचा मोठा प्रभाव होता. या लोकाभिमुख भिक्षू संघाला तत्कालीन समाजात फार महत्त्व होते. भिक्षू संघाचा विस्तार होत गेला आणि अनेक अनेक लेणी खोदली जाऊ लागली. हा विकास योजनाबद्ध होता. येथे दिल्या जाणाऱ्या दानांचा विनिमय संघाच्या अधिकारात व देखरेखीखालीच होत असे. येथील भिक्षू स्वतः लेणी खोदण्याच्या कामात जातीने लक्ष घालून कामावरती देखरेख करत असत. या कामासाठी अनेक लोकांनी अनेक दाने दिली. या दानकर्त्यांमध्ये व्यापारी, राजे, राजघराण्यातील लोक, राजकीय अधिकारी, उपासक, उपासिका आणि भिक्षुणी यांचाही समावेश होता. एका शिलालेखामध्ये दमिला नामक एका स्त्रीने पतिमृत्यूनंतर आपली सर्व संपत्ती भिक्षू संघाला दान करून स्वतः भिक्षुणी झाल्याचा उल्लेख कान्हेरी येथे आपल्याला सापडतो. या सर्व दानांमध्ये लेणी, पाण्याची टाकी, रस्ते, पायऱ्या, बसण्याची दगडी बाके अशा अनेक गोष्टींचा अंतर्भाव होतो. याच काळात कान्हेरीच्या भिक्षू संघाने येथे राहणाऱ्या भिक्षूंच्या पाण्याच्या सोयीसाठी विशेष प्रयत्न केले. जशीजशी या भिक्षू संघाचा विकास होत गेला तसा तेथे राहणाऱ्या भिक्षूंच्या संख्येतही वाढ होत गेली. नैसर्गिक जलस्रोत अपुरे पडू लागले. म्हणूनच पाणी साठवण्यासाठी आणि विनियोगासाठी
एक विशिष्ट पद्धत आखण्यात आली. डोंगरावर पडलेला पावसाचा पाण्याचा प्रत्येक थेंब साठवण्यात आला. त्यासाठी जवळजवळ प्रत्येक लेण्याच्या दारात एक पाण्याचं लहानचं टाकं खोदण्यात आलं. जेव्हाही टाके रिकामी होत तर डोंगर माथ्यावर असलेल्या मोठमोठ्या टाक्यांमधून पाणी उपसून ही छोटी टाकी पुन्हा भरली जात असत. परंतु या जलव्यवस्थापनाचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे येथे असलेला विशाल कृत्रिम जलाशय. इसवी सनाच्या दुसऱ्या शतकात भिक्षूंच्या पाण्याची सोय व्हावी म्हणून पूर्णक या व्यापाराने दोन दगडी भिंतींचा बांध घालून एक मोठे जलाशय निर्माण केले, जे पोर्तुगीजांच्या काळापर्यंत कार्यरत होते. कान्हेरीच्या भिक्षू संघाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे येथील गुरु परंपरा. कान्हेरी येथे इसवी सनाच्या दुसऱ्या शतकापासून पुढे अनेक आचार्यांच्या स्मरणार्थ स्तूप बांधलेले अथवा कोरलेले दिसतात. असे जवळजवळ 70 अधिक स्तूप कान्हेरीला आहेत. इसवी सनाच्या 6व्या शतकापर्यंत ही उज्ज्वल गुरु परंपरा कायम राहिलेली दिसते. अनेक शिलालेखातही ज्ञानी आचार्यांचे नामोल्लेख दिसून येतात. इसवी सनाच्या 5व्या शतकातील एका ताम्रपटामध्ये कान्हेरीचा उल्लेख कृष्णगिरी महाविहार असा आलेला आहे. महाविहार हे नामाभिधान नालंदा, ललितगिरी, रत्नगिरी यासारख्या प्राचीन महान विद्यापीठांच्या नावामागे लावलेले दिसते. आचार्य परंपरेतूनच कान्हेरी येथे बौद्ध विद्यापीठ सुरू झाले आणि त्याची कीर्ती दशदिशांना पोहोचली. येथील एका शिलालेखात ग्रंथांची हस्तलिखिते नकळण्यासाठी दिलेला दानाचाही उल्लेख आहे. यातूनच बौद्ध मत प्रगल्भ होत गेले. पारंपरिक थेरवादी बौद्ध मतात अनेक स्थित्यंतरे आली. इसवी सनाच्या 2व्या शतकापासून या थेरवाद मतामध्ये थोड्याफार प्रमाणात पूर्व महायान मताचा प्रभाव दिसू लागला. कान्हेरीच्या गुंफा क्रमांक 3 मध्ये इसवी सनाच्या 2व्या शतकातील 3 बुद्ध मूर्ती पाहायला मिळतात. पश्चिम भारतातील सर्वात प्राचीन बुद्ध मूर्ती अशी त्यांची ओळख आज दिली जाते. मथुरा आणि मध्य आशियातून कान्हेरीकडे येणारे व्यापारी नवे धार्मिक विचार आणत होते. याची परिणती प्रगल्भ महायान मताच्या उदयामध्ये झाली. इसवी सनाच्या 6व्या शतकात कान्हेरीच्या लेण्यांमध्ये अनेक मूर्तींची दाने दिली गेली. यातूनच बोधिसत्व आणि तारेच्या संप्रदायाचे पडसाद उमटले. हा बौद्ध मताला मिळालेला एक नवा आयामच आहे. याच काळात भक्तवत्सल भक्तांच्या हाकेला धावणारा बोधिसत्व अवलोकितेश्वर आणि त्याचा संप्रदाय बौद्ध धर्मात अनन्यसाधारण महत्व पाहून गेले. याचे चित्रण अजंठा कान्हेरीच्या लेण्यांमध्ये फारच प्रभावीपणे केले आहे. हा बोधिसत्व भक्तांना विविध संकटातून वाचवताना दाखवलेला आहे. या देवतेच्या संप्रदायाचा प्रसार पुढे पूर्व आशिया, आग्नेय आशिया आणि मध्य आशियातही झालेला आपल्याला दिसतो. इथे मी एक थोडस विश्लेषण करतो. ही जी मूर्ती मी ज्याबद्दल बोलतो आहे की जिथे हा भक्तवत्सल बोधिसत्व अवलोकितेश्वर आपल्या अनेक भक्तांना अनेक संकटातून वाचवतो असं चित्रण त्याचं केलेलं आहे. मुख्यत्वे त्याच्यातली जी संकटं दाखवली आहेत म्हणजे वणवा किंवा लुटारूंकडून होणारी आक्रमणं किंवा काही जंगली जनावरांकडून होणारी आक्रमणं या सगळ्याचा विचार करता आपल्या असं लक्षात येतं की याचा संबंध कुठेतरी व्यापारी वर्गाशी आहे आणि व्यापारी वर्गाला त्यांच्या प्रवासात येणाऱ्या संकटांना तोंड देण्यासाठी जे एक मानसिक बळ लागतं ते मिळण्यासाठी या देवतेची पूजा होत असावी. इतकंच नव्हे तर पायन आणि यानसांगसारखे जे तत्वज्ञ होते, फार मोठे तत्वज्ञ प्रवासी भारतामध्ये येऊन गेले चीनमधून, त्यांच्याही प्रवास वर्णनामध्ये आपल्याला याची झलक बघायला मिळते. हे एक प्रसंग असा पायन लिहितो की जेव्हा तो जेव्हा परत जात असताना जेव्हा त्याची होडी ज्या बोटीमधून तो जात होता ती वादळात सापडली तेव्हा त्यांनी बोधिसत्व अवलोकितेश्वराचा धावा केला आणि त्याच्या कृपेने त्याचे प्राण वाचले. किंवा यानसांग स्वतः जेव्हा तकलमकांच्या वाळवंटामध्ये वाट चुकतो तेव्हा तो म्हणतो की मी बोधिसत्व अवलोकितेश्वराचा धावा केला, मी 3 दिवस रस्ता शोधत होतो पण शेवटी बोधिसत्वाच्या कृपेमुळे मदतीमुळे मला तो रस्ता मिळाला. अशा पद्धतीचा रेफरन्स तुम्हाला मिळतात. याच्यातनं आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट पुढे येते की तत्कालीन प्रवाशांच्या मनामध्ये जो विश्वास होता आणि त्यांना जे काय संकट फेस करायला लागत होते, प्रॉब्लेम्स जे काय फेस करायला लागत होते, या दोन्ही गोष्टी आपल्याला याच्यातनं दिसतात.
या अवलोकितेश्वर या देवतेच्या संप्रदायाचा प्रसार पुढे पूर्व आशिया, अग्नेय आशिया आणि मध्य आशियामध्ये झालेला दिसतो. कान्हेरी येथे याच देवतेची एक प्रसिद्ध मूर्ती आहे. बौद्ध साहित्यात ज्याचे वर्णन एकादशमुख अवलोकितेश्वर मूर्ती असे आहे. याला एकूण 11 शिरे आहेत. ही मूर्ती या देवतेची जगातील सर्वात प्राचीन व भारतातील ज्ञात असलेली एकमेव मूर्ती आहे. इसवी सनाच्या 5व्या 6व्या शतकात भारतीय अर्थव्यवस्थेत अमूलाग्र बदल होत होते. सातवाहनांच्या अस्तानंतर विस्कळीत झालेली आर्थिक घडी आता व्यवस्थित बसत होती. परंतु व्यापारी, राजे आणि भिक्षुणी यांच्याकडून संघाला मिळणाऱ्या दानांना उतरती कळा लागली होती. संघाचा पसारही फार वाढला होता, कारण आता फक्त एक भिक्षू संघ नव्हता. येथे ज्ञानदानाचे परमपवित्र कृत्य होत होते. चौदिशातून अनेक विद्यार्थी अध्ययनासाठी येत होते. याचा डोलारा सांभाळण्यासाठी संघाची अर्थव्यवस्था सबळ असणे गरजेचे होते. या भूमीमध्ये रोवलेली मुळे पक्की करणे महत्त्वाचे होते. कान्हेरीच्या भिक्षू संघाचा विस्तार वटवृक्षासारखा पसरू लागला. मागाटणे, महाकाली, लोणार आणि सोपाऱ्याच्या भिक्षू संघाच्या आधाराने कान्हेरीच्या भिक्षू संघाने या विद्यापीठाचा पसारा सावरला. हे आधार कान्हेरीच्या भिक्षू संघाला फार महत्त्वाचे ठरले. कान्हेरीने त्यांना धार्मिक आणि तात्विक अधिष्ठान दिले, तर या इतर भिक्षू संघांनी कान्हेरीच्या भिक्षू संघाकडे जनमानसाला वळवले. कान्हेरीच्या भिक्षूंचे विचार व तत्वज्ञान जनमानसापर्यंत पोहोचवण्याचे महत्त्वाचे कार्य हे उपग्रह करतच होते. याबरोबरच फार मोठा आर्थिक आधारही यांनी दिला असावा. याच काळात इसवी सनाच्या 7व्या शतकात प्रसिद्ध चिनी प्रवासी यानसांग याने कान्हेरीला भेट दिली. त्याने कान्हेरीचं विस्तृत वर्णन केले आहे. एकादशमुख अवलोकितेश्वराचे वर्णन तो करतो. त्याने सोपाराच्या अशोककालीन स्तूपालाही भेट दिली होती. तो म्हणतो, दिन्नागासारखे फार मोठे बौद्ध आचार्य आणि तत्वज्ञ येथे राहिले होते. हा खऱ्या अर्थाने कान्हेरीच्या बौद्ध संघाचा सुवर्ण काळ म्हणावा लागेल. इसवी सनाच्या 7व्या शतकानंतर भारतातून बौद्ध धर्माला उतरती कळा लागली. पश्चिम भारतातून इसवी सनाच्या 10व्या शतकापर्यंत बौद्ध धर्म नामशेष झाला होता. तरीही कान्हेरी, महाकाली आणि पन्हाळेगाजी ही तीन बौद्ध केंद्रे कार्यरत होती. यातही सर्वात महत्त्वाचे होते ते म्हणजे कान्हेरी. कान्हेरीच्या शिलालेखातून आणि कलेतून या भिक्षू संघाचे सुदूरपर्यंत पसरलेले संबंध विशद होतात. एका बंगाली दानकर्त्याने इसवी सनाच्या 9व्या शतकात येथे अनेक दाने दिली होती. डॉक्टर दीक्षितांना कान्हेरी येथे 10व्या शतकातील पालकलेचा प्रभाव असलेली एक तारादेवीची काष्ठमूर्ती सापडली होती. पाल हे याच काळात बंगालचे राज्यकर्ते होते. हे जरी सत्य असले तरी या मातीत रुजलेली कान्हेरीची मुळे सुकत चालली होती. या भिक्षू संघाला पोषक असे कोणत्याही प्रकारचे आर्थिक, सामाजिक, राजकीय आणि धार्मिक वातावरण नव्हते. इसवी सनाच्या 6व्या शतकापासूनच जोगेश्वरी, मंडपेश्वर आणि घारापुरी सारखी पाशुपद शैव केंद्रे उदयाला आली आणि नंतर भरभराटीलाही आली. कान्हेरीचा राजाश्रय गेलाच होता, आता जनाश्रयही गेला. इसवी सनाच्या 10व्या आणि 11व्या शतकात उत्तर कोकणात, विशेषतः मुंबईची राजकीय परिस्थिती बिकट होती. स्थानिक राजकीय अस्थैर्यावर मात म्हणून गुजरातच्या राजांनी आपले सैन्य पाठवले. याचा भिक्षू संघाच्या जनाश्रयावर विपरीत परिणाम होणारच होता. वज्रयान मताच्या उदयामुळे बौद्ध तत्वज्ञान पूर्वीसारखे सोपे राहिले नव्हते. त्यांचे आचारही लोकांना प्रभावित करू शकले नाही. पर्यायी कान्हेरीचा भिक्षू संघ अंतर्मुख झाला. जनाश्रय गेला, भिक्षू संघ अंतर्मुख झाला आणि सामाजिक, राजकीय अस्थिरतेच्या भोवऱ्यात अडकला. परिणाम अटळ होता, भिक्षू संघाचा अस्त. संघ मरणप्राय झाला तरी 1 सहस्रकाहून अधिक काळ या भौगोलिक प्रदेशात आपली अढळ आणि अटळ मुद्रा उमटवणाऱ्या संघाची कीर्ती सर्व विश्वात निनादत होती. इकडे भिक्षू संघाचा अस्त होत होता आणि नेपाळी प्रज्ञापारमिता सूत्राच्या हस्तलिखितामध्ये त्याचे गुणगान गायले जात होते. भिक्षू संघ संपला तरी त्याचा प्रभाव संपला नाही, त्याच्या कथाही राहिल्या. जपानी परंपरेतही त्याचे महत्त्व 20व्या शतकापर्यंत टिकून राहिले. अजूनही 2 जपानी शिलालेख कान्हेरीच्या गुंफा क्रमांक 90 याची साक्ष देत आहे. आता आपण पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनकडे जाऊया. काही फोटो मी आणले, त्याच्याविषयी मी थोडं बोलेन. आणि या इथे
मागाटण्याच्या हा कान्हेरीच्या गुंफांचा जनरल व्ह्यू मी दाखवलाय. नेक्स्ट, गुंफा क्रमांक एक इसवी सनाच्या 6व्या शतकात कोरलेली आहे, ही अपूर्ण स्थितीतली. नेक्स्ट, कान्हेरी केव्ह नंबर 3 ही हा इथला मुख्य चैत्य आहे, आणि मगाशी योजना मॅडमने सांगितल्याप्रमाणे हा जो विटांचा सूप दिसतो त्याच्यामध्ये आपल्याला 2 ताम्रपट सापडले होते, आणि त्याच्यातल्या एका ताम्रपटानुसार या स्तूपामध्ये सारिपुत्ताचे अवशेष ठेवण्यात आले. नेक्स्ट, हा एंट्रन्सचा रेलिंग पॅटर्न आहे, काय एंट्रन्स आहे कान्हेरीच्या केव्ह नंबर 3चा. नेक्स्ट, कान्हेरीच्या केव्ह नंबर 3 मधला नाग. नेक्स्ट, मगाशी जो 2 मदारीच्या उंटांचा रेफरन्स अनिता राणे दिला, हे 2 मदारीचे उंट आहेत. मला माहिती आहे फोटोग्राफ खूप वाईट आहे, त्याच्यामध्ये फारसं क्लिअर येत नाही, कारण याच्यापेक्षा चांगला फोटोग्राफ याचा येऊ शकत नाही. सी, या उंट हे 2 उंट आहे, हे त्याचं तोंड आहे, आणि इथे 2 मदारी तुम्हाला दिसू शकते. बेसिकली यांचं महत्त्व हे आहे की दीज आर नोन एज बॅक्ट्रियन कॅमल, आणि ते मध्य आशियामध्ये आपल्याला सापडतात. याचं चित्रण फार कमी ठिकाणी आहे, म्हणजे भारतात 2 का 3च ठिकाणी याचं चित्रण आपल्याला बघायला मिळतं, आणि या चित्रणामुळे आपण कान्हेरीच्या जो व्यापार चाललाय मध्य आशियाबरोबर या अपरांत प्रांताचा, त्याचा आपण संबंध जोडू शकतो. नेक्स्ट, मी मगाशी जी इसवीसनाच्या 2व्या शतकातली बुद्धमूर्ती म्हटली, ती ही बुद्धमूर्ती आहे, आणि 2 अटेंडंट आहे, ती मथुरा स्टाईलची आहे, कुशाण पिरियडची. नेक्स्ट, या इसवीसनाच्या 6व्या शतकातल्या 2 मूर्ती आहेत. नंतरच्या काळामध्ये अशा अनेक मूर्ती जुन्या केव्समध्ये सुद्धा इंट्रोड्यूस करणं, ज्या केव्ह इसवीसनाच्या 2र्या 3र्या शतकामध्ये कोरल्या गेल्या, त्यांच्यामध्ये अशा पद्धतीच्या अनेक मूर्ती 6व्या शतकात कोरून घेतल्या गेल्या. मी मला त्या फोटो परत फारसा चांगला नाही आहे, तरीही हा जो मधली मूर्ती जी दिसते ती बोधिसत्व अवलोकितेश्वराची आहे, त्याच्यावरती इथे बसलेला बुद्ध अमिताभ बुद्ध आहे, आणि या 2 बाजूला काही विशिष्ट प्रसंगांचं चित्रण तुम्हाला बघायला मिळेल. इकडे एक सिंह त्या एका माणसावरती हल्ला करतोय, आणि बोधिसत्व अवलोकितेश्वर त्याला वाचवतोय, अशा पद्धतीचं चित्रण या दोन्ही बाजूला दाखवलं जातं. मगाशी मी ज्या पॅनलचा उल्लेख केला, इथे भक्तवत्सल भक्तांना वाचवणारा बोधिसत्व आपल्याला दिसतो, तो हा ते हे पॅनल आहे. ही गुंफा क्रमांक 10 आहे, 11 आहे कान्हेरीची, याला महाराजा महाविहार एका शिलालेखातच म्हटलेलं आहे महाराजा महाविहार म्हणून. नेक्स्ट, ही त्याची आतली बाजू आहे, इंटेरियर आहे त्या केवचं. हे 2 एकमेकांना समांतर असे बाग त्याच्यामध्ये दगडात कोरलेले आहेत, आणि अशा पद्धतीच्या फक्त 2च केव्ह अख्ख्या भारतात सापडल्यात, एक ही आणि दुसरी एलोराला केव्ह नंबर 5. त्यांचा उपयोग नक्की काय होत असेल याच्यावर बराच वाद अजूनही चालू आहे, अजूनही विद्वान त्याच्यावर वाद घालत आहेत. नेक्स्ट, हा परत कान्हेरीच्या केव्हचा जनरल व्ह्यू आहे, पण इथनं मधनं एक झरा वाहत असतो, आणि त्याच्यावरतीच बांध घालून एक कृत्रिम जलाशय बनवलेला आहे. अनफॉर्च्युनेटली त्याची स्लाईड आता माझ्याकडे नाही आहे, पण त्याच्या दोन्ही बाजूला अशा केव्ह पसरलेल्या आहेत. त्याची दुसरी बाजू इथनं या बाजूने खालचा झरा वाहतो. नेक्स्ट, केव्ह नंबर 34 मध्ये काही पेंटिंग्स आहेत, याचा उल्लेख अनिता राणेंनी त्यांच्या लेक्चरमध्ये केला होता, तर त्याचा हा फोटोग्राफ आहे. मी इलनहेडेड अवलोकितेश्वर एकादशमुख अवलोकितेश्वर मूर्तीचा उल्लेख मगाशी माझ्या पेपरमध्ये केला, की ही मूर्ती आहे. नेक्स्ट,
मगाशी मी जो भक्तवत्सल अवलोकितेश्वराची एक मूर्ती दाखवली त्याचं अजून एक डिपिक्शन कानेरीला आहे नंबर 90 मधलं ही मधली मूर्ती आहे पण आता त्याला दोन अटेंडंट आहेत फिमेल अटेंडंट आणि या बाजूला वेगवेगळे प्रसंग दोन्ही बाजूला दाखवलेले आधीच्याच पॅनलमधला एक डिटेल मी दाखवलाय वरच्या बाजूला बसलेला एक बोधिसत्व आहे आणि हा बोधिसत्व वज्रपाणी आहे कारण त्याच्या हातात वज्र सर अशा अनेक बोधिसत्वांचं चित्रण तुम्हाला इसवी सणाच्या 6व्या शतकापासून कान्हेरीला दिसू शकतं आणि मी जे म्हणत होतो की बौद्ध मतामध्ये एक विशिष्ट प्रकारची प्रगल्भता आली एक नवीन संप्रदाय बोधिसत्वांचे निर्माण होऊ लागले त्याचं हे एक प्रतीक आहे असं म्हणता येईल तुम्ही सकाळी मागाठण्याचे अत्यंत वाईट अवस्थेतले फोटोग्राफ्स बघितले आता मी तुम्हाला एक 50 वर्षापूर्वीचे या मागाठणे केवळ खूप चांगल्या अवस्थेत होत्या तेव्हाचे फोटोग्राफ दाखवणार आहे सकाळचं तुम्ही मकर बघितलं ज्याच्यावर शेंदूर लावलेला होता आणि अत्यंत वाईट परिस्थितीत होतं तेच हे मकर आहे त्याचे डिटेल्स आपण बघू नेक्स्ट एवढं सुंदर कोरीव काम जे आता काळाच्या पडद्याआड चाललंय आणि त्याचं एकमेव कारण म्हणजे आपला हलगर्जीपणा दुसरे नेक्स्ट हा गाभारा आहे अनिता राणेंनी तुम्हाला त्यातला एक फोटो दाखवला होता आणि हीच मूर्ती ज्याला आता शेंदूर लावून सगळा केशरी शेंदरी करून टाकलेली आहे नेक्स्ट आणि या मागाटण्याच्या केव्स त्याच्या समोर एक मोठा तलाव होता अशा पद्धतीचा म्हणजे कान्हेरीच्या जलव्यवस्थापनातलं एक पुढचं पाऊल असं आपल्याला म्हणता येईल म्हणजे त्या कान्हेरीला त्यांनी टाकी खोदली त्यांचं एक नेटवर्क तयार केलं एक कृत्रिम जलाशय तयार केला पण इथे त्यांनी एक स्टेप टँक सारखा एक व्यवस्थित प्लॅन केलेला टँक दगडामध्ये कोरून काढलेला आपल्याला दिसतो मी कान्हेरीचं मगाशीचं तुम्हाला सांगत होतो की कान्हेरीच्या टेकळाच्या वरती काही मोठे तलाव आहेत आणि त्याच्यातनं पाणी उपसून ते छोट्या टँकमध्ये केवच्या तिथे नेलं जात असेल हा कान्हेरीचा एरियल व्ह्यू आहे परत हे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 एवढे टँक तुम्हाला कान्हेरीच्या वरती डोंगर माथ्यावरती दिसतात आणि ह्या ज्या पांढऱ्या रेघा तुम्हाला इथे दिसत आहेत त्या रेघा वर्षानुवर्ष त्याच्यातनं पाणी वाहून तयार झालेल्या आहेत मला वाटतं हा एरियल फोटोग्राफ हे हा एकमेव पुरावा आपण याच्यासाठी देऊ शकतो की वरनं पाणी उपसल्यानंतर या संपूर्ण नेटवर्कवरनं या केव्सपर्यंत पोचत असे या ज्या सगळ्या आहेत या केव्स आहेत इथल्या आणि त्याचा हा एकमेव पुरावा आपल्याकडे आता उपलब्ध आहे नेक्स्ट हे दोन टँक आहेत एक मगाशी आपण एरियल व्ह्यू बघितला तेच हे दोन टँक आहेत थँक्यू